नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज एक आपण मराठी कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे नियतीचा खेळ। आपण बघतो म्हणजे आता रामायण महाभारत सुद्धा आपण बघितलेलं आहे, पुन्हा ह्या लॉकडाऊनमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे, पण कित्येक लोक त्यातून धडा घेत नाहीत। दिवसामागून रात्र येते, रात्रीमागून पुन्हा दिवस, तसं दुःखामागून सुख हे नक्कीच येणार असतं, पण तोपर्यंत संयमाने वाट बघायची असते। आपण आपल्या पुराणकथा किंवा इतिहासातून बघतो की रामकृष्ण किंवा पांडव हे दैवी पुरुष असूनही त्यांच्या वाट्याला दुःख आलं, वनवास आली, युद्ध आली, आजारपण आली, काही आरोप झाले। आपण तर सामान्य माणसं आहोत, आपल्यावर दुःख तर संकट येणारच आहेत, त्याला धीराने तोंड दिलं पाहिजे। हेही दिवस जातील, हे 3 शब्द लक्षात ठेवले पाहिजेत, हेही दिवस जातील। तर तेच सांगणारी कविता आहे नियतीचा खेळ। नियतीचा खेळ, दुःखाच्या लाटामागून, हे बोलंतरीचे कविता संग्रह माझा आहे, त्यातील एक कविता आहे नियतीचा खेळ। दुःखाच्या लाटामागून येते एखादी सुखाची लाट, दुःखाच्या लाटामागून येते एखादी सुखाची लाट, करोनी यत्न ठेवूनी संयम, धीराने पाहावी वाट। दुःखाच्या लाटामागून येते एखादी सुखाची लाट, करोनी यत्न ठेवूनी संयम, पाहावी धीराने वाट। दिवसापाठी रात्र, रात्रीपाठी पुन्हा दिवस हा निसर्गधर्म। दिवसापाठी रात्र आणि रात्रीपाठी पुन्हा दिवस हा निसर्गधर्म। अपयशाने न खचता आनंदे करीत जावे आपले कर्म, अपयशाने न खचता आनंदे करत जावे आपले कर्म। राम राजा होता होता गेले वनी, राम राजा होता होता गेले वनी, सीतामाई चाले काट्यातुनी। राम राजा होता होता गेले वनी, सीतामाई चाले काट्यातुनी, भर राजसभेत रक्षिण्या टावफोडी पांचाली याज्ञसेनी। भर राजसभेत रक्षिण्या टावफोडी पांचाली याज्ञसेनी। दीनदुबळ्या गृहिणी शिंदे मंगल, दीनदुबळ्या गृहिणी मंगला शिंदे, दैवयोगे बसे महापौरपदी। ही घटना मी तुम्हाला कविता संपल्यावर सांगतो। दीनदुबळी गृहिणी मंगला शिंदे, दैवयोगे बसे महापौरपदी, प्रयत्नाने भारताच्या पंतप्रधानपदी बसती चहा विक्रेते मोदी। ना कुणी थांबवी कालचक्रा, ना कुणे कळे नियती। ना कुणी थांबवी कालचक्रा, ना कुणा कळे नियती। उद्या काय होणार ते आपल्याला आज माहिती नसतं। ना कुणी थांबवी कालचक्रा, ना कुणा कळे नियती, अकस्मात गायीकडे अकल्पित, बघता कुंठित होई मती। का होशी अधीर, का करीशी जीवन संपवण्याचा विचार। दुःखाने खचून का होशी अधीर, का करीशी जीवन संपवण्याचा विचार। क्षणभंगूर येते सारे तुझे दुःखही नाही टिकणार, क्षणभंगूर येते सारे तुझे दुःखही नाही टिकणार। जरी असशी उपाशी वा कर्जबाजारी, नको घेऊ फाशी। जरी असशी उपाशी वा कर्जबाजारी, नको घेऊ फाशी। येईल सूर्य उद्याचा घेऊनी वैभव तुझ्या दाराशी, येईल उद्याचा सूर्य घेऊनी वैभव तुझ्या दाराशी। धन्यवाद मित्रांनो। आता या कवितेत मंगला शिंदेंचा उल्लेख केला आहे। बऱ्याच जणांना ही घटना माहिती असेल। काही वर्षापूर्वी एक माझगावच्या जवळ एका ब्रिजवर एक जी झोपडी असतात, त्या झोपड्यांमध्ये राहणारी ही बाई होत्या। ह्या त्यांचे यजमान हे आपल्या पादत्राणे शिवायचं काम करायचे। नंतर तिथून त्यांना काही कारणाने जावं लागलं आणि ते कल्याणला गेले आणि कल्याणला परत झोपड्यात राहू लागले। आणि हा जो कोटा असतो निवडणुकीला उभा राहायचं, जाती न्याय किंवा, तर
तशा एका प्रसंगात एका संघटनेतून त्या मंगला शिंदे जातीच्या होत्या, तर त्या जातीला तिथे उभं राहायची गरज होती आणि ती लेडीज म्हणजे स्त्रियांसाठी जागा झाली. तर मग तिथे कोणच नव्हतं दुसरं. तर एकजण मस्करीत बोलला त्या शिंदेंकडे बोट दाखवून, तू त्या तिथे जाऊन बसायचं संध्याकाळी त्या तिथल्या कार्यालयात, अरे याच्या बायकोला तिकीट द्या. तर सगळे तेव्हा हसले. पण नंतर खरोखरच सगळ्यांनी विचार केला की कुणीच नाही, तर मग ती जागा घालवण्यापेक्षा आपण देऊ त्यांच्या बायकोला. त्याने हात जोडले, त्याच्या बायकोने विनवण्या केल्या, पण तरी पण त्यांना तिकीट दिलं. त्यांना शिकवलं गेलं कसं बोलायचं, काय बोलायचं, 1-2 वाक्य तरी. आणि योगायोगाने त्या निवडून आल्या. आणि नंतर मंत्रालयात जेव्हा कल्याणचा महापौरपदाची चिठी निघाली तेव्हा ती दलित महिला होती. आणि दलित महिला त्या एकच होत्या आणि सत्तारूढ होता पक्ष, त्यांचे संख्याबळ होतं. मग त्या योगायोगाने पहिल्याच खेपेत नगरसेवक झाल्याच, पण त्या कल्याण महापालिकेच्या महापौरसुद्धा झाल्या. असा कोणी विचार केला असेल का? एखाद्याने सांगितलं असं, भविष्यवेत्त्याने सांगितलं असेल तर कोणी त्याला थट्टा केली असते, मूर्खात काढलं असतं. म्हणजे असं नशिबात असेल तर कधी कोणाला कुठल्याही रूपाने काही लाभ होऊ शकतो, मिळू शकतं असं आहे. त्यामुळे त्यांनी पण खूप त्रास सोसला असेल ना महापौराच्या पूर्वी. खूप गरिबी होती, खूप काबाड कष्ट केले असतील, दुःख हालापेष्टा पचवले असतील, अपमान पचवले असतील, पण नंतर त्यांना ते मानाचं पद मिळालं. तर अर्थात प्रत्येक गृहिणी मंगला शिंदे किंवा प्रत्येक माणूस रामकृष्ण नाही होऊ शकत, पण ही उदाहरणं आपल्यासमोर आहेत. त्याच्यातून आपण धीर ठेवायला शिकायचं की हेही दिवस जातील, हा मंत्र लक्षात ठेवायचा आणि त्या पद्धतीने जगलं सुखासमाधानाने, आपल्या गरजा कमी केल्या, तर ही फाशी घ्यायची कदाचित वेळ येणार नाही. थोडा धीराने संयमाने वागलं पाहिजे. ह्या कवितेतून थोडी बोध द्यायचा, थोडी ऊर्जा द्यायचा प्रयत्न मी केला आहे. ती आपल्या कविता कशी वाटली, आवडली तर लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील तर नक्की कळवा. आणि एखादा खचलेला आपला मित्रमंडळीचा माणूस असेल कोण, तर त्याला ही कविता नक्की पाठवा, तर त्या कवितेचा उपयोग होईल. आणि आता परत भेटू आपण पुढची कविता घेऊन पुढच्या आठवड्यात. त्यापूर्वी या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.